नमस्कार, मी योगी सर्व सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे। बातमीपत्राची सुरुवात करूया ठळक घडामोडींनी। नवोदयची प्रवेश पत्र डाउनलोड प्रक्रिया सुरू। पांडुर्णा चौफुलीवर दुचाकी स्वाराला दोघांनी लुटले। अतिवृष्टी मदतीपासून शेतकरी वंचित। तालुक्यातील बेलोरा येथील जवाहर नवोदय विद्यालयात 6वी करिता निवड चाचणी 30 एप्रिल रोजी होणार आहे। या परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट डाउनलोड करणे सुरू झाले आहे। विद्यार्थ्यांनी विद्यालयाच्या संकेतस्थळावरून प्रवेशपत्र डाउनलोड करून त्या प्रवेशपत्रावर ज्या शाळेत ते सध्या 5वीत शिकत आहे तेथील मुख्याध्यापकांची स्वाक्षरी घेणे आवश्यक असल्याचे प्राचार्य के.डी. धोपटे यांनी कळविले आहे। गेल्या काही दिवसांपासून घाटंजी तालुक्यात व पांढरकवडा उपविभागात वाटमारीच्या घटना सातत्याने घडत आहे। सोमवारी पांढुर्णा चौफुलीवर दुचाकी स्वाराला अडवून दोघांनी खिशातील रोख पैसे हिसकावून घेतले आहे। सौरभ विनोद औचित राणा रागपुरी हा दुचाकीने लग्नावरून गावी परत जात असताना त्याला आरोपी या दोघांनी अडवून त्याच्याकडील रोख रक्कम लुटली। या प्रकरणी पोलिसांनी वाटमारीचा गुन्हा नोंद केला आहे। गेल्या काही दिवसांपासून या परिसरात लुटमारीच्या घटना वाढल्या आहे, त्यामुळे पोलिसांनी रात्र गस्त वाढवण्याची अपेक्षा नागरिकांकडून केल्या जात आहे। अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित शेतकऱ्यांना त्वरित मदत द्यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदारांकडे करण्यात आली। शासनाने केवळ 10,000 हेक्टरी मदत जाहीर केली। शिरोली, घोटी, साखरा, घाटंजी, शिवनी मंडळे मदतीत समाविष्ट करण्यात आली, परंतु शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळाली नाही। यावेळी वंचितचे तालुकाध्यक्ष संगपाल कांबळे, डॉक्टर खेमचंद पवार, नितीन राठोड, तुकाराम कोरवते, हेमराज कुमारे, अनिल रामटेके, डोंगरसिंग खोब्रागडे, खुशाल सेलुलकर, विनायक नगराडे, प्रेमानंद उमरे, यशवंत भगत, गौरव शेंडे, सूरज रामटेके, साहिल रामटेके, विनीत जवादे, नयन गाडे, रावी नगराडे, दीक्षांत वासनिक, उत्तम बोरकर यांच्यासह शेतकरी उपस्थित होते। हे बातमीपत्र इथेच थांबूया। परत एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर। नवोदयची प्रवेश पत्र डाउनलोड प्रक्रिया सुरू। पांडुर्णा चौफुलीवर दुचाकी स्वाराला दोघांनी लुटले। अतिवृष्टी मदतीपासून शेतकरी वंचित। आमचे न्यूज चॅनल पाहण्याकरिता YouTube वर TC न्यूज घाटंजी टाईप करा व आपणास आमचे चॅनलवरील बातमीपत्र आवडत असेल तर कृपया त्याला सबस्क्राइब करून बेल आयकॉनवर क्लिक करा। वेळ झाली आपली रजा घेण्याची। आपल्याला काही सुचवायचे असेल तर आमचा पत्ता TC न्यूज कार्यालय, महाबलाई व्यायामशाळा, नुरसेवाड, घाटंजी। आमचा फोन नंबर 07230 27 74 77। अचूक सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत राहा घाटंजीचे एकमेव चॅनल, फक्त TC न्यूज चॅनल। धन्यवाद।